नमस्कार, मी निवेदिता निवेज रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण कटाची आमटी किंवा पुरणाची आमटी कशी बनवायची ते पाहतोय। तर या आधी आपण गुळाची पुरणपोळी आणि साखरेची पुरणपोळी कशी बनवायची ह्या दोन्ही रेसिपी पाहिलेल्या आहेत। तर आज मी तुम्हाला पुरणाची आमटी किंवा कटाची आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे। चवीला अगदी अफलातून लागते, अतिशय टेस्टी अशी ही आमटी तयार होते। नक्की करून पहा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा। चला तर मग आजच्या रेसिपीची सुरुवात करूया। तर पुरणाची आमटी किंवा कटाची आमटी कशी बनवायची ते पाहतोय आपण। तर कढईमध्ये मी 1 चमचा तेल टाकलेला आहे। तर सगळ्यात आधी आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे आमटी बनवण्यासाठी। तर आता हे तेल थोडंसं तापलं की ह्यामध्ये मी खोबऱ्याचे काप करून घेतले, सुक्या खोबऱ्याचे काप असे बारीक चिरून घेतले। खूप सुकं खोबर मी, तुम्ही हवं तर खिसून पण घेऊ शकता। तर आता हे जे सुकं खोबर आहे त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत 1 मिनिटभर आता ह्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। हलकेसे डाग आले पाहिजे खोबऱ्यावर, म्हणजे तांबूस रंगाचं होईपर्यंत आता हे आपल्याला भाजून घ्यायचंय किंवा परतून घ्यायचं आहे। तर तुम्ही इथे खोबऱ्याचा खीस पण वापरू शकता। साधारणतः 1 मिनिट लागेल आता आपल्याला इथे हे जे खोबर आहे ते ब्राऊन कलरचा होईपर्यंत। तर इथे ब्राऊन कलरचा रंग आलेला आहे, खोबऱ्याला व्यवस्थित भाजला आहे। ते एका प्लेटमध्ये काढूया आणि ह्याच पॅनमध्ये किंवा ह्या कढईमध्ये आता आपण कांदा परतून घेणार आहोत। ते आधी मी हे प्लेटमध्ये काढून घेते। एक मोठा कांदा मी असा चिरून घेतला होता। तर कांदा बारीक चिरून घ्यायची काही गरज नाहीये, तसं पण आपण त्याची पेस्टच बनवणार आहोत मिक्सरमध्ये फिरून। तर त्यामुळे मोठा असा कांदा मी हा चिरून घेतलाय। थोडासा भाजला गेला की कांदा त्यामध्ये आपण 10 ते 15 पाकळ्या लसणाच्या आणि 1 इंच आल्याचे असे बारीक तुकडे करून टाकलेले आहेत। तर थोडेसे मी इथे खडे मसाले टाकणार आहे। दगडी फूल आहे हे, 4 ते 5 काळ्या मिऱ्या घेतलेल्या आहेत आणि एक छोटा तुकडा दालचिनीचा। तर हे जे दगडी मसाले आहेत त्याचा खूप छान फ्लेवर उतरतो आमटीमध्ये। खूप अफलातून अशी आमटीची चव लागते। पण जर तुम्हाला खडे मसाल्यांचा वापर नको असेल तर ते तुम्ही स्किप पण करू शकता। खडे मसाले हे ऑप्शनल आहेत, पण एकदा जरूर तुम्ही टाका आणि ही आमटी तयार करून पहा। खूप सुंदर अशी आमटी तयार होते ह्या खडे मसाल्यांमुळे। तर कांदा परतून झालेला आहे, तर तोही एका प्लेटमध्ये काढूया आणि कांदा खोबर हे सगळं व्यवस्थित थंड करून घेऊया आणि मग त्याची मिक्सरला पेस्ट तयार करून घेऊया। तर आता हे व्यवस्थित थंड करून घेऊया। तर इथे मी पेस्ट बनवली आहे, थंड झाले होते कांदा खोबर, मिक्सरला पेस्ट त्याची तयार करून घेतली आहे। त्याच कढईमध्ये 4 चमचे तेल टाकलेलं आहे। तेल थोडंसं जास्ती लागणार आहे कारण आपण कटाची आमटी बनवतोय। तर 1 चमचा मोहरी टाकलेली आहे। तर मोहरी व्यवस्थित तडतडू देऊया। जर मोहरी कच्ची राहिली तर मग त्याचा जो कडवटपणा असतो तो आमटीमध्ये किंवा कुठल्याही पदार्थामध्ये उतरण्याची शक्यता असते। त्यामुळे मोहरी आधी व्यवस्थित तडतडू द्या आणि नंतरच जिरे टाका। तर आता इथे मोहरी व्यवस्थित तडतडली आहे। तर आता 1 चमचा जिरा टाकतीये मी। जिरा व्यवस्थित फुलला की त्यामध्ये आपण थोडा कढीपत्ता टाकूया, 10 ते 12 पानं कढीपत्त्याची। अगदी थोडासा हिंग टाकूया। खमंग अशी फोडणी बसली पाहिजे आमटीला। तर आता हे हलकसं मिक्स करून घेऊया आपण। आणि आता इथे आपल्याला जी मिक्सरला फिरून घेतलेली पेस्ट आहे ती टाकायची आहे। कांदा खोबर आलं लसणाची साधारणतः मी 2 ते 3 चमचे टाकत आहे। तुम्हाला कितपत ही आमटी बनवायची आहे, किती क्वांटिटीमध्ये बनवायची आहे त्या हिशोबाने किंवा त्या सोयीने तुम्ही ही पेस्ट टाका। तर मी साधारणतः 2 ते 3 चमचे ही पेस्ट टाकलेली आहे। एकदा तेलामध्ये आपण ही परतून घेऊया। तर कांदा खोबर हे आपण आधीच परतून घेतलेलं आहे, त्यामुळे फारसा वेळ लागणार नाही इथे आपल्याला। पण 1-2 मिनिटं हे आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया। तर आता इथे मसाले टाकायचे, तर अर्थात गॅसची फ्लेम ही लो करूया जेणेकरून हे जे ड्राय स्पाइसेस आहेत हे जळणार नाहीत। तर आता मोठा 1.5 चमचा मी इथे लाल तिखट टाकणार आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका, पण आमटी ही थोडीशी झणझणीतच छान लागते। पण मी आधी काळे मिरे टाकले होते म्हणून तिखट थोडं कमी टाकलंय। तर 1 ते 1.5 चमचा धने पावडर टाकलेला आहे इथे मी। आता इथे आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे। तर 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे। अर्धा चमचा हळद टाकूया आपण आणि कांदा लसूण मसाला 1-1.5 चमचा टाकणार आहे मी। कांदा लसूण मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते आमटीला, मस्त झणझणीत आमटी तयार होते। तर कांदा लसूण मसाला जरूर टाका तुम्ही।
तर आता हे सगळे मसाले आपल्याला 2 ते 3 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। त्याचा जो रॉ टेस्ट असते मसाल्यांची ती जाईपर्यंत आणि साईडला तेल सुटेपर्यंत हे आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। तेल सुटेपर्यंत आता हे परतून घेणारच आहोत आपण। जेव्हा मसाल्याला तेल सुटेल साईडनी तेव्हा असं समजायचं की मसाला हा व्यवस्थित परतून घेतलेला आहे। तर पाहू शकता साईडनी तेल सुटत आहे, याचा अर्थ ही जी पेस्ट आहे किंवा हा मसाला आहे तो व्यवस्थित परतून घेतलेला आहे। तर आता आपण इथे पुरणाचं पाणी टाकणार आहोत। तर मागच्या व्हिडिओमध्ये गूळ टाकून पुरणाची पोळी आपण बनवली, तो व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर। तर त्याच वेळेस मी ते पुरण शिजून घेताना पाणीचं एक्स्ट्रा टाकलं होतं, तर हे पुरणाचं पाणी आहे। तर आता हे मी टाकलेलं आहे। तर साधारणतः एक 3 ते 3.5 कप पाणी टाकणार आहे मी। तर आता हे पुरणाचं पाणी आधी मसाला पेस्टमध्ये आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण पाणी टाकूया। साधारण मी 3 कप पाणी टाकत आहे। तर ही जी आमटी असते पुरणाची आमटी किंवा कटाची आमटी बऱ्यापैकी पातळ असते, तर अजून एक अर्धा कप पाणी टाकले, जवळपास मी इथे 3.5 कप पाणी टाकलेलं आहे। तर पाहू शकता एकदम परफेक्ट अशी आमटीची कन्सिस्टन्सी आहे, थोडीशी पातळच असते ही आमटी। तर आता इथे आपल्याला डाळ टाकायची आहे, जी पुरण आपण शिजून घेतलं होतं पुरणाची डाळ, त्याच वेळेस 1 चमचा डाळ मी साईडला काढून ठेवली होती। हे सगळ्या गोष्टी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील, त्यामुळे मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते, कारण लास्ट व्हिडिओ आपण पाहिलेला होता। तर 2 चमचे चिंचेचं पाणी आहे, 1 इंच चिंच मी गरम पाण्यामध्ये अर्धा तास भिजून ठेवली होती, त्यानंतर तिचा कोळ काढलाय, म्हणजे 2 चमचे चिंचेचं पाणी टाकलेलं आहे मी आणि 1 चमचा पुरण आहे। हलकीशी आंबट गोड तिखट अशी चव तयार होते, पण जर तुम्हाला चिंचेचं पाणी आवडत नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, पण चिंचेचं पाणी आणि पुरण टाकल्यामुळे मस्त अशी हलकीशी आंबट गोड तिखट अशी ह्या आमटीची चव तयार होते। तर आता इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकूया आणि भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे। तर मी लास्ट व्हिडिओ जो पोस्ट केला होता पुरणाच्या पोळीचा, जी गूळ घालून आपण तयार केली होती, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर त्याची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही जरूर जाऊन चेक करा। तर आता इथे आपण कोथिंबीर टाकलेली आहे, मस्त दिसत आहे आमटी। पण आता आपल्याला ह्या आमटीला उकळी काढायची आहे ह्या आमटीची। तर एक साधारणतः लो टू मीडियम फ्लेमवर एक 7 ते 8 मिनिटं ही आमटी आपल्याला व्यवस्थित उकळून घ्यायची आहे। जितकी जास्ती आपण ही आमटी उकळून घेऊ तितका तिचा फ्लेवर आणि तिची जी चव आहे ती खूप छान लागते। तर पाहू शकता अफलातून दिसत आहे, एकदम भारी दिसत आहे, छान तवंग आलेला आहे आमटीवरती। आता मी इथे उकळून घेतलेली आहे, एक 2-3 मिनिटं ही मी उकळून घेतली आहे, पण मी अजून 5 मिनिटं ही आमटी उकळून घेणार आहे। जसं की मी सांगितलं, जितकी जास्ती उकळून घेऊ तितकी तिची जी चव आहे ती छान लागते आमटीची। तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण गुळाचं पुरण तर पाहिलंच होतं, पण त्याआधी पण मी पुरणाच्या नैवेद्याचं ताट कसं बनवायचं कमीत कमी वेळेमध्ये तो पण व्हिडिओ आपण पाहिलेला होता, पण त्यावेळेस आपण साखर घालून पुरणाची पोळी केली होती आणि लास्ट व्हिडिओमध्ये मी गूळ टाकून पुरणाची पोळी केली आहे। तुम्ही दोन्ही व्हिडिओ जरूर जाऊन चेक करा, मी त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अटॅच करते। ही आमटी पुरणाच्या पोळीसोबत तर भारीच लागतेच, पण भातासोबत पण अगदी भन्नाट लागते आणि जशी जशी ही शिळी होत जाते आमटी तशी तिची जी चव आहे ती मस्त लागते। साधारणतः 2 ते 3 दिवस ही आमटी व्यवस्थित टिकते आणि तिची चव तर खूपच छान लागते जशी जशी ती शिळी होत जाते। तर आता दणकून उकळी काढून घेतली आहे मी, पाहू शकता किती सुंदर दिसत आहे आमटी। सुवास पण इतका मस्त दरवळतोय आमटीचा आणि कांदा लसूण मसाल्यामुळे तर अगदी भन्नाट लागते ही आमटी चवीला। तर नक्की करून पहा ही तुम्ही आमटी ह्या पद्धतीने खडे मसाल्यांचा वापर करून एकदा ही आमटी बनवून पहा, अफलातून चव लागते। तर ही आमटी आता आपली बनवून तयार आहे। तर आता एका बाउलमध्ये आपण ही सर्व करूया, भाताबरोबर किंवा पुरणाच्या पोळीबरोबर ही आमटी जबरदस्त लागते। तुम्ही नक्की करून पहा ह्या पद्धतीने आणि दोन्ही व्हिडिओच्या लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, गुळाचे पुरण आणि पुरणाच्या जे ताट आपण पाहिलेलं आहे, नक्की जाऊन चेक करा। परत भेटूया आपण अशाच एका मस्त रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय। थँक यू फॉर वॉचिंग, प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अँड ऑल्सो प्रेस द बेल बटन।